रेल्वेचं तिकीट रद्द करताना कस्टमर केअर मधील तोतया व्यक्तीने पाठवलेली फाईल डाउनलोड केल्यानं गृहिणीच्या खात्यातून 2 लाख रुपये लंपास झालेले आहेत। या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून वर्सोवा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे। वंदना भाटिया यांनी 26 जानेवारीचे मुंबई अहमदाबाद ट्रेनचं तिकीट ॲपवरून काढलेलं होतं। मात्र अहमदाबादला जाणं रद्द झाल्यानं त्यांनी संबंधित ॲपद्वारे तिकीट रद्द करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं तिकीट रद्द झालं नाही। मात्र अर्ध्या तासानं त्यांना एका अनोळखी व्यक्तीने फोन करत आपण रेल्वेच्या कस्टमर केअर मधून बोलत असल्याचं सांगितलंय। ओटीपी शेअर करण्यास तक्रारदाराने नकार दिला। तिकीट रद्द करून पैसे परत हवे असल्यास मी पाठवलेली cancel.apk फाईल डाउनलोड करून माहिती भरा असं फोनवरील व्यक्तीने सांगितलं। मात्र हीच फाईल डाउनलोड करणं भाटिया यांना महागात पडलेलं आहे।